नमस्कार, मी कल्पनाज रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज पोह्याची रेसिपी करणार आहे. तरी पोहे करणार आहे. चला पाहूया तरी पोहे. करीसाठी आपल्याला जी लागणार आहे तर त्याच्यासाठी आपल्याला साहित्य बघायचं आहे. ऑनियन घेतलं आहे, कांदा चिरून मोठा मोठा घेतला आहे, टोमॅटो घेतला आहे, 2 पाकळ्या लसूण, कढीपत्ता आणि मीठ. हे पहिला वाटून घेऊ. मग आपल्याला तरीसाठी हे लागणारा मसाला आहे. भांडे ठेवून गॅस पेटवून थोडं तेल टाकलंय, अजून टाक 2 चमचे तेल टाकलेले, म्हणजे त्याच्यामध्ये अधिक टाकलं होतं. थोडं गरम होत आलं की आपण जे वाटण केलेलं आहे ते टाकून घ्यायचं. त्या मसाल्यामध्ये आपण हे स्पायसेस ॲड करू. पहिल्यांदा आपण थोडीशी हळद टाकणार आहे. त्याच्यानंतर लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट आहे, धना पावडर, जिरा पावडर आहे, हे लाल तिखट आहे, घेतलेले आहेत. मी ते रात्रभर भिजत ठेवले होते, नंतर ते उकडले. ते टाकून परतून घ्यायचे. त्याचं पाणी जे आहे तेही टाकते थोडं. साधं पाणी गरम करायला ठेवलं. ते झाल्यावर ते टाकून घेतो. मीठ टाकते. आता त्याला चांगली उकळी येऊन द्यायची. आणि त्याच्या आधी थोडंसं बेसन पीठ आहे, चमचाभर फक्त घालायचं आपल्याला. बाइंडिंग येण्यासाठी येते. त्याला चांगली उकळी द्यायची. तर पॅन ठेवून आपण पोह्यांची तयारी करूया. दोन चमचे मी तेल घातले. पहिले आपण डाळ्या आणि शेंगदाणे भाजून घेऊया. तळून वगैरे घेऊया. लाल नाही होऊ द्यायची. एवढे झाले आपण काढून घेऊ. फोडणी करून घेते मी. 1 चमचाच घातलं. थोडीशी बडीशेप, हिंग घातलं.
कांदा समजा 10 मिनिट. कढीपत्ता, थोडासा लसूण, हळद टाकून घ्यायचं. ह्या वाटीने 1 वाटी पोहे घेतले, ते चांगले धुवून निथळवले, असे कोरडे करून घेतलेले. आता आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचे. पोहे टाकून थोडीशी कोथिंबीर आणि या स्टेजला थोडंसं लिंबू पिळून घेऊ. आणि एक स्टीम आणू फक्त. शेवटी थोडासा गरम मसाला आपण तरीमध्ये टाकणार आहे. तरी एक साईडला मोकळ्यालाच ठेवलेली आहे. पोहे होत आहेत तोपर्यंत आपली तरी होणार आहे. पोहे रेडी झालेले आहेत. तरीला एक कडाला काढून सर्व करून टाकू. डिशमध्ये पोहे घालून घेतलेत मी. पोह्यावरती पण जे शेंगदाणे आणि डाळ्या तळून घेतले त्या घालून थोड्या. ही तरी केलेली आहे चण्याची, चणे घालून घेऊ. त्यानंतर कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर ती घालून घ्यायची. सगळ्यात शेवटी शेव आणि लिंबू. आपली डिश तयार आहे. तर्री पोहे तुम्ही करून पहा, छान लागतात ते. एक वेगळी पद्धत आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल थँक्यू.